आज आपण कोकण मराठी या न्यूज चॅनलवरती जे संपादक आपले समीर पिंपळकर आणि या न्यूज चॅनलवरती खास करून आपण आज आलो आहे यासाठी की झोला स्फोट पालगड यांच्याकडून दरवर्षी आपण दिवाळीनिमित्त किल्लेबांधणी स्पर्धा घेतो आणि हा चौथा वर्ष त्या स्पर्धेचा आणि या चौथ्या वर्षीसुद्धा आपण दरवर्षीप्रमाणे किल्लेबांधणी स्पर्धेचं नियोजन केलेलं आहे आणि ते सर्वांपर्यंत पोहोचण्यासाठी आपण आज त्या चॅनलवरती आले आहोत। तरी आपण याच्यामध्ये प्रथम तीन क्रमांक काढून आणि उत्तेजनार्थ देखील जेवढे स्पर्धक असतील त्यांनासुद्धा आपण बक्षीस देणार आहोत आणि सन्मानचिन्ह देणार आहोत। तसेच या किल्लेबांधणीची जी पाहणी आहे ती दिनांक 24 ते 26 ह्या दोन दिवसांमध्ये केली जाईल आणि किल्लेबांधणी करताना स्फोट करून अशी अट केली आहे की किल्ल्याचं बांधताना स्वरूप हे जे असेल हे टाकाऊपासून टिकाऊ या वस्तूपासून करायचं आहे। आपल्या कोणत्याही प्रकारची प्लॅस्टिकची वस्तू किंवा इतर जे आपले आहेत ते वापरायचं नाही आहे। ज्या काही नैसर्गिक वस्तू असतील त्यांचा वापर करूनच आपल्याला किल्ल्यांची बांधणी करायची आहे आणि ही स्पर्धा खास करून आपण जे भरवतो त्याचा एक कायम उद्दिष्ट असा आहे की शिवाजी आपले जे छत्रपती शिवाजी महाराज आहेत त्यांनी जे गड जिंकून गड घेतलेले आहेत आणि त्यांचा जो इतिहास आहे जेणेकरून आपल्या मागील पिढीला समजायला पाहिजे याचं हेच ध्येय करून आपण ती स्पर्धा नेहमी दरवर्षी स्थापन करतो आणि याही वर्षी ही स्पर्धा आपण चांगल्या मोठ्या प्रमाणात स्थापन केली। दरवर्षी आपण बघितला तर या स्पर्धेमध्ये अगदी पोयनारपासून पिसईपासून अगदी मुगीजपर्यंत या स्पर्धेवरती मोठ्या प्रमाणात स्पर्धक भाग घेऊन अतिशय चांगल्या प्रकारे सुबक आणि अतिशय असे सुंदर असे किल्ले आपल्याला पाहायला मिळतात आणि त्यातून आपल्याला नंबर देखील काढताना प्रश्न पडतो की नक्की नंबर इतके सुबक असे किल्ले आपल्याला पाहायला मिळतात। मला नक्कीच आशा आहे याही वर्षी मोठ्या प्रमाणात स्पर्धक भाग घेऊन याच प्रकारे किल्ल्यांची बांधणी करतील आणि जेवढे जास्त स्पर्धक येतील तेवढाच आम्हाला जास्त पुढच्या वर्षी देखील स्पर्धा भरवताना आम्हाला देखील तेवढा आम्ही उत्स्फूर्त आम्हाला भेटतो आणि त्यासाठीच आज आपण ह्या स्पर्धेचं नियोजन केलेलं आहे। त्याचप्रमाणे ह्या स्पर्धेसाठी सर्व आमचा झोला स्फोट हा देखील अगदी उत्साहाने काम करतो आणि मी आमच्या झोला स्फोटच्या अध्यक्षा नात्याने सर्व स्पर्धकांना आवाहन करतो की मोठ्या प्रमाणात आपण या स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा आहे आणि या किल्लेबांधणी स्पर्धेचं ज्यांना ज्या स्पर्धकांना भाग द्यायचा आहे त्या भाग देताना संपर्क म्हणून पवारवाडीतले आमच्या स्पोर्टचे माजी उपाध्यक्ष रेशम जाधव तसेच रुपेश कदम सुयोग वाजे आपलं सुरेश शिंदे आणि याचे नंबर आपल्याला भेटतीलच या किंवा सुशांत पवार असतील यांच्याकडं संपर्क साधून आपलं नाव निश्चित करायचं आहे।